खड्डे का खड्डे खोदले नाही नाही खड्डे नाही कारण ते यांना काही सांगितलं नव्हतं सर चालेल मग सोबत करतो आमचं डिस्कशन झालं चालेल चला मी रिमेंबरन्स मध्ये कोणी किसने दिसले का आता ट्री प्लांटेशनसाठी जात आहोत. पहिलं झाड हे लावलं जाणार आहे गायत्री हॉस्टेलच्या समोर आणि खड्डा खणला जात आहे आणि या खड्ड्याद्वारे आपल्याला पहिलं प्लांटेशन करायचं आहे. तर अमित कुंटे आलेले आहेत. अमित कुंटे आजूबाजूला बघतायत की कुठं आणि मंगळकर राहुल मंगळकरांनी इथे थांबून जागेचा मोयना केलेला आहे आणि बघतायत की खड्डा बरोबर आहे खड्डा बरोबर आहे खड्डा बरोबर आहे. आता अजित पवारांचं काहीतरी सजेशन आहे मला वाटतं. अजित पवार चालेल त्यांचं सजेशन आहे की मोरे गुलमोरे ना दोरी गुलमोरे तुला गुलमोरे लावायचं तुला मोरे ला गुलमोरे लावायचं ना गुलमोर मोरे पेरू पण पेरू असेल मोरे गुल बिकॉज आणि राहुल मंगळकरांचा हा खड्डा जोर लावलेला आहे त्यांनी पिशवी फाटली जात आहे माती तिथल्या तिथेच पण खड्डा उत्तमरित्या त्यांनी हाताळलेला आहे. त्यांचा फावडा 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 काका फावडा आणि उत्तमरित्या खड्डा त्यांनी त्याचा खणलेला आहे. राहुल मंगळकर झाड लगने वाला आहे. राहुल मंगळकर द्वारे हा पहिलं ट्री प्लांटेशनचा प्रोग्राम झालेला आहे पेट्रोनॉट्स 90 द्वारे कैवल्य धाममध्ये. सर इकडे बघा आर आर पाटील यांचं इन्स्ट्रक्शन आणि राहुल मंगळकरांचं स्मित हास्य आणि सगळ्यांच्या टाळ्या सगळ्यांच्या टाळ्या टाळ्यांनी. तर पेट्रोनॉटचा हा पहिला प्रयत्न उत्तमरित्या त्याला तुम्ही फक्त हात असं खाली हात हे करा बस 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 याच्यासाठी रेडी गुलमोहरे बरोबर आणि ट्री प्लांटेशनचा हा दुसरा प्रयत्न म्हणजे दुसऱ्या ठिकाणी दुसरा प्रयत्न फावडा घेऊन हे पण गुलमोर आहे आणि मोरे गुलमोरे लावते कोण कुठे कुठे लावते लोकेशन यस गुलमोरे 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 मोरेच गुलमोरे मोरे साहेब जरा खोंदा अजून आणि आज उत्तमरित्या हे झालेलं आहे. मंगळकर राहुल मंगळकर द्वारे मार्गदर्शन सुरुवातीचं हे आणि अशा प्रकारे स्लॅप करायसाठी आणि ह्या टाळ्यांच्या स्वागताने दुसरं वृक्षरोपण झालेलं आहे. प्रशांत मोरे यांनी गुलमोहरे लावलेले आहे. अँड व्हॉट्स एनी कमेंट्स नो नो कमेंट आले आहे ना बस बरं आहे रे छात्रावासच्या बाजूला आणि हा झाड कुठलं
इकडे जरा सांभाळ ना, खाली शेवाळ आहे. ओके, पाय पाय सांभाळून चाला सगळ्यांनी. आणि या पंच पंच पंचकर्माच्या ठिकाणी एकच आहे ना सर, अजून कुठे झाले ते सांगतो तुम्हाला. हे झाड एकच आहे का? अरे लय झाड. अजित पवार हे लाल झाड लावत आहेत. हे काय काय क्रिस्टिना रेड, क्रिस्टिना रेड विथ अ रेड रेड टी शर्ट. अजित पवार इज प्लांटिंग अ क्रिस्टिना रेड. करेक्ट, लाल लाल मातीमध्ये क्रिस्टिना रेड. इथं वरती वाढेल का ते? असं झाड आहे का आणखीन? एकच आहे ना. आणि एकमेव झाड जे पवार मला दिसत नाही, पवारांचं हे दिसत, सूर्य दिसत, सूर्य गोरेगाव खूप झाड लावली. तुम्हाला हे झाडाचं नाव माहित आहे? जांभूळ नाही आहे, जांभूळ जाम जाम ना. काय झोडूप होत आहे ना, थोडस मोठा कोण याची मदत या मदतीचा हात पुढे केलेला आहे. लाल मातीमध्ये लाल टी शर्ट असलेला लाल झाड लावणारा अजित पवार. लाल जास्वंतीची फुलं, लाल जास्वंतीचे फुलं, राहुल मंगलकरांची साथ. क्या बात, क्या बात, क्या बात. याला म्हणतात पेट्रोनॉट्स. तीन जणांच आम्हाला केलेली दिसते. रोजगार हमी योजना उत्तमरित्या. सर वर बघा, सर वर बघा आणि खाली माती टाका. पोट असताना वाकायला त्रास होतो. अजित पवारच पोट झाडामध्ये. इकडे बघ अजित, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इथे बघून खाली टाका. अजित तुझं हे लक्षात ठेव जागा, पंचगण इकडे इकडे चला. पुन्हा चालू पियुष कर पेटलेले आहेत. कुदळ हे काय? फणस पेटकर फणस लावतायत, फणसाच्या गऱ्या सारखे. बरं ना रे, बरका कापा दोन पेटकरांच पोट भरून हसणं आणि त्यांनी एकाच दमामध्ये इतकी माती बाहेर काढली की चार पाच झाड गेली. तबौत हो गया. आणि थोडस वरती बघणं. यस, पेटकरांनी फणसाचं झाड लावलेलं आहे. पी फॉर पेटकर, पी फॉर फणस. टाळ्यांचं स्वागत करा त्याच्यात. टाळ्यांचं स्वागत, पेटकरांचं स्वागत. आता हे फणस आले ना की अबुधाबीला न्यायचे. इट इज नियर काय मानर सो गोशाला. गोशाला नाही, अन्नपूर्णा आहे हे. इकडे अन्नपूर्णा, हे अन्नपूर्णा. हा गोशाला म्हणजे उत्तम रित्याच काय म्हणतात खत जिकडून मिळू शकत अशा ठिकाणी पंकज गडपाले म्हणजे वापस पुन्हा पी. त्याच्या बाजूला पचा भाऊ फणस
पेट्रोनॉट्स 90 यांचा ये थोडा टोपी थोडा वर आणि उत्तम रित्या त्यांनी त्याची भरणी केलेली आहे आणि पंकज गळपाळे यांच्या हाताद्वारे दुसरं फणसाचं झाड पर पंकज आणि पर फणस जडीबुटी का और होस्टेल जडीबुटी ग्रीनरी ब्यूटीफुल प्लेस व्यवस्थित रित्या व्यवस्थित मस्त पिके दॅट इज कॉल्ड हाडाचा शेतकरी असं उचलताना त्याने हॉरिझॉन्टलीच खाली बघून ड्राईव्ह कुठलं लावतोय तू आम्ही काचा असल्यामुळे काचा सांभाळा आपल्या टाचा सांभाळा नाही टाचा घुसतील काचा घुसतील टाचांमध्ये आणि बाचावा टोईंग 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 आणि अशा खडतर प्रवास करून अमित कुंटे यांचा काट्या कुट्यातून अमित कुंटे जात आहेत फुलं लावायला ते ए फॉर अमित ए फॉर अंबा काय मस्त ना ए फॉर अमित आणि ए फॉर अंबा काय बघ आरत पाटील बरोबर तुम्हाला राग नाही ना आरत पाटील आणि खोताच जिकडून पाणी काढणारा माणूस जो आहे लाट मारीन पाणी काढणारा शिवाजी महाराजांचं रायगड जिल्ह्यामधील अलिबाग रायगड अलिबाग तालुक्यातील बामणगाव मधील अमित कुंठे यांनी उत्तम रित्या खड्डा खोदलेला आणि आंब्याचं झाड उचलून त्याला योग्य रीते खड्ड्यात रुतवलेलं आहे सर अमित कुंठे अमित कुंटे इंडियन आहेत स्पॅनिश नाही आहेत याची सगळ्यांनी नोंद घ्यावी ऑस्ट्रेलियन ही इज सेइंग दॅट ही समबडी कॉल्स हिम फिलिपाइन्स फ्रॉम फिलिपाइन्स आणि अमित कुंटे यांचा ऑफ करत जा सगळ्यांचे फोटो येतील आता गणेश तंत्रींकडे वळू आता गणेश तंत्रीकडे वळू गणेश जाम गणेश काय जाम जाम प्रवास करून आलेले आहेत जाम प्रवास करून US वरून आलेले नाही डालास ना डालास US मध्ये ना हा नाही नाही म्हणजे हा नाव डालास डालास ऍट लास्ट ही केम गणेश तंत्री झाड लावताना गणेश तंत्री गणेश तंत्री बस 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 उठाव पेड़ को और जामुन का पेड़ याला याला स्वतः अजिबात दुसरा नरम नरम फळांचा सारखा गणेश तंत्री यांचा गुलाब जामुन जामुनचं झाड लावलेलं आहे सगळ्यांचे क्लिअर एकदम सर इकडे बघा तंत्री ए तंत्री ओके आणि ओके यांचं योग्य रीत्या त्यांनी पाणी हाचलेला आहे आणि त्यांनी योग्य रीत्या त्याला रोपण केलेलं मोरेंच टाळ्यांनी स्वागत
तंत्रीचं स्वागत कॅपला आणि एक प्रवीण प्रवीण झाडा खाली दुर्गेश करंडे नाचतो येस या उत्तम रीत्या तुमची रेकॉर्डिंगच केली जात आहे याचा उत्तम रीत्याचा फोटो काढायचा आहे आणि मला पण द्यायचा वापस मी पण काढतो आणि मॅनेजर दुर्गेश करंडे दुर्गेश करंडे यांचा त्यांना इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत जांभूळ पिकल्या झाडाखाली दुर्गेश करंडे यांचा ढोल वाजतोय ढोल वाजवला का वाजतोय सरांचं उत्कृष्ट कमेंट देवसरकर सर प्रत्येक विद्यार्थ्यांचं हे वृक्षारोपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करताना आणि दुर्गेश आणि दुर्गेश करंडेंनी जांबूळचं झाड लावलं जांबूळचं झाड जांबूळ ना जांब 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 म्हणजे जांब एक वेगळा प्रकार जांब वेगळा प्रकार मी काय वेगळं स्वागत लोकांचं मध्ये चालण्याचं बऱ्याचपैकी मंडळी टाळत आहे सोनचाफा ना सोनचाफा गणेश फोटो काढले लवकर येस आणि स्वामींच्या समाधींच्या जवळ सोनचाफा सलोनी आणि उत्तम रीत्या तिने या वृक्षाचं रोपण केलेलं आहे खाली बस हे असं खाली बसून हे करणं असं टाकणं असे घेऊन तिला करू दे नाही तिला करू दे करेल अनिल लिंगोळेंनी त्यांचा मोबाईल काढलेला आहे सौदी अरेबियामध्ये काम करणारे अनिल लिंगोळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीमधून पास झालेले आणि पेट्रोनॉट्स 90 या ग्रुपमधील अनिल लिंगोळे जे किशोर कुमार जाधव यांच्या पुढच्या बेंचवर बसायचे अनिल लिंगोळे हे आता जास्वंदीचं फूल लावणार आहेत अनिल लिंगोळे धन्यवाद अनिल लिंगोळे तू चालत जा ना मी तुझ्या बरोबर बोलतो बरोबर अनिल लिंगोळे यांना शॉर्ट नीट नोटीसवर कळवण्यात आलेलं होतं की ही ॲल्युमिनियम मीट आहे पण तरी सुद्धा धावत पळत म्हणजे धावतच पळत एंड मोमेंटला आले ते आणि अनिल लिंगोळेंनी हे साबित करून दाखवलं की दोस्तांचा दोस्त मित्रांचा मित्र आणि पेट्रोनॉट्सचा पेट्रोनॉट्स बरोबर ना तंत्री गणेश हा यू से अनिल लिंगोळे लास्ट मोमेंट ओनली विद इन 5 डेज ही डिसाइडेड दैट ही इज नोटिस या शॉर्ट नोटिस पे आने वाले रिस्पॉन्स ऑन शॉर्ट नोटिस जामनगर वरून जाम भारी सौदी अरेबियातून आणि जामनगर मधून भारी रीत्या अनिल लिंगोळे धावत पळत या ॲल्युमिनियम मीट साठी आले आणि या मीटची शोभा वाढवली काय काही खाणार म्हणतो नाही अरे घे ना मस्त असला राकेश बासरकर आपण एका कल्ल्याबद्दल चला आपण अमित पाटील झूम तरारा झूम तरारा ये ना इकडे बरोबर ये हा यस व्हेरी गुड दिस इज लाईक अ ट्रेक आल्सो ना दिस इज ट्रेक दिस पाथ द पाथ टू ओरिजिन आय प्रॅक्टिस ए चला लवकर
ये क्या हे कुठचं आता आवळ्याचं आहे ना आवळ्याकडे ते झाड हे हां आता मी तुला झूम करणार आहे पियुष पटेल आणि लिंगोले एकदम शिखरावर लावणार आहे अशा प्रकारे पियुष आणि खुद अनिलला बघायला यायचंय आता दरवर्षी व्हेरी गुड अनिल एकदम टॉप पॉइंट आफ्टर अ लॉट ऑफ एक्झर्शन पियुष पटेल यांचं खोदावं लागेल जरा अरे हे काय झालं कुठे पाहिजे रे खोदा पाहिजे हा खोदणार रे खोद अरे गुरु जरा बीज द्यायला पाहिजे दगड मामा मार फॉर्म मध्ये इथे सुद्धा फॉर्म मध्ये प्रकाश मंडाले यांचं प्रकाश मंडाले यांनी जोरदार आणि ही एक मोठी जबरदस्त काय म्हणायची त्यांना अजून करू बस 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 प्रकाश मंडाले यांनी आवड्यांचं झाड प्लास्टिक काढावं लागणार हे आर आर पाटील यांचं आणि सरांचं एक अरे एक आणि प्रकाश पिशवी नाही फिरली तर झाडच फिरव आता हे उचलून खालून उचल आरल पाटील प्रकाश मंडळ बॅटिंग सुरू उत्तम रित्या आवड्याच हे झाड चांगलंच वाढेल चांगलंच वाढेल एक निसर्गाच्या या सुंदर आणि एकदम वरच्या टोकावर लावलेलं हे आवड्याच झाड अजून यांचं पियुष पटेल यांनी खड्ड्यातले दगड बाजूला काढून झाडाची व्यवस्थित राजेश सूर लावलं नाही ना आता आहे दोन आहेत अजून कोणी नेक्स्ट नंबर आता इंगोले राजेश आणि लिंगोळे आणि राजेश नागोटकर पियुष पटेल यांचं खा तुम्ही आवळा आणि देव म्हणेल नाही नाही काय पियुष म्हणेल देव पावला हा कुठचा आहे काय आपण आवळा हा पिवळा आहे अच्छा सौदीचे आवळे इलायची आवळे लावलेले आहेत सौदी अरेबिया मधून आलेले अनिल इंगोळे साहेबांनी अनिल इंगोळे साहेबांचं तसंच थांबायला सांगितलं खाली बसा थोडं झाडाच्या लेवल वर बसा आणि सर विसरली आवळा मॅडम अमित पाटील पाटील यांचा इलायची आवळा आणि पेट्रोनॉट्सचे हे तीन भगत आणि त्याच्यात सहभाग सरांचा देवसर्ग सरांनी पण ओमकारात आपला आवाज लाभला पियुष पटेल यांची साथ आणि अशा प्रकारे शांती मिळण्याचा त्यात अमित कुंटे यांचा सहभाग प्रकाश मंडले हे पण ध्यानस्थ गणेश तंत्री किशोर कुमार जाधव आणि उत्तम रित्या पाटील यांचं हे आणि अमित पाटीलचं ते बघ
आणि राजेश नागपूटकर यांचं भाग्य की या झाडाचं फूल कोणच तोडणार नाही. झाडे जगवा फुले उमलो उमलो आई बहार आणि ते देखील गेट जवळ. तर तुम्ही इकडनं जर घेतलं तर ही खूण जी आहे ही पण चिरंतन राहणार आहे. चिरंतन आणि त्यातून येणारे आपले बाटू वर्सी पेट्रोनॉट्स बालगडी सवंगडी सवंगडीज. अरे कण ना कण तिकडे नेला ना त्यांनी. ठीक आहे देख इससे जितना होगा थोडा और कट ले. पत्थर नाही आहे पत्थर नाही. और ये कोई तोड़ेगा नहीं ना पुल. राजेश नागोटकर यांचा इधर कोण आके तोड़ेगा. जासवंदचा. और ये गेट के बैकग्राउंड अरे थोड़ा मार मारो काय. हां मारो हमने मैच चिकू आले ना आवळा लावला जी. और फिर नागेश सर आणि पहिले इनका और दिलीप सर मैच चिकू का लगाने वाला. और मार जरा दोरात ड्राइवर्स पण आहेत ना. त्यांना पण लावायला लावून सगळ्यांना सगळ्यांची आठवण राहील. एकदम मस्त लोकेशन आहे. मस्त लोकेशन ते त्याच्या जवळ केव एंट्रन्स ना. राजेश फॅन्टास्टिक. अरे चिकू कुठे लावणार आहे. राजेश नागोटकरांचा झूम्ड व्ह्यू. राजेश पायाकडे बघ. हे राजेश एंजल गायकवाड का खा. यांच्या हस्ते इकडे आणि सुवेग योग्य रीते यांनी हे झाड लावलेलं आहे. तिकडे माझ्याकडे त्यांच्या सरांच्या नारळाचं हो थांबा बर का असंच थांबा चवन इकडे बघा वरती हो दिसत नाही चिया. बारामतीतून आलेले चव्हाण साहेब त्यांनी माती सहित नारळाचं झाड उचललेलं आहे. माती आणि योग्यरित्या नारळाचं झाड लावण्याचा प्रयत्न आणि योग्यरित्या यांनी केलेला आहे. इकडे बघा ना देव सरकर सर नारळाचं झाड काय ऐकायला खोदायला रेडीमेड दिसत सर. देव सर ठेवून टाका सर ऑलरेडी काढलेलं सर सरांनी नारळाचा कल्पवृक्ष म्हणतात ना कल्पवृक्षच रोपण केलेलं आहे. वृक्षारोपण लॅबोरेटरीच्या समोर जिकडे नारळाचं पाणी नारळाचं खोबरं नारळ ज्याला आपण सर जरा पोच द्या ना सर एक ते लागतील लवकरच पिकू आणि तो म्हणतो कुठे जाऊन विकू. ओके इथंच टिकवू लाव आधी त्याला टेकू आणि सरांनी दिलाय आधारस्तंभ सर लावतात टेकू. वा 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 वा
आणि अशा पद्धतीने चिकू यांनी चिकू लावलेला आहे आणि अतिशय पोज मध्ये ते आता फोटो काढत आहेत. आणि इथे मागे पाणी आहे, मागे पाणी आहे आणि तिथे पंप देखील आहे. आणि किकू यांना हे चिकूचं झाड त्यांनी सर्वात आधी निवडलं होतं. आओ सर, ते म्हटले किकू लावेल तर फक्त चिकू लावेल, नाहीतर नाही लावणार. आणि आता त्यांनी चिकू लावलेलं आहे, म्हणून लवकरच ते पुन्हा इथे येतील. आहो ज्यांनी जास्वंद घ्या इथे घ्या, तू चाफा लावतो, मी राहुल मंगळकर. आणि तार निघालेली आहेत, राहुल मंगळकरांचे वार निघाली, त्या तार थोडं दुसऱ्या ठिकाणी लावण्याचं सजेशन. हे सगळे तार निघाली का इथे नका लोक पाणी येत होत. वो साइड में आ जा झाड़ के, वो साइड में. बस बढ़िया. अजून खांदावं लागतंय पण त्याचा हा त्याच्यासाठी हातभार मी लावला. आता प्लांटेशन चालू करावं. प्लांटेशन चालू करते हा म्हणा, आता व्हिडिओ कम्प्लीट कर. पूरा निकल, पूरा निकल, इधर देख. किको बढ़िया. मंगळकर हे सोन चाफा, सोन्यासारखा चाफा ज्याच्या सुगंधाने, सुगंधाच्या वाफा म्हणजे देवांच्या लाफा. Thank you.
हां वो पत्थर भी थोड़ा डाल दे, म्हणजे कसं माहिती का जास्त ते हे ना होणार. हां आजूबाजूला यस, म्हणजे ते कुंडीत झाली ना ती एक प्रकारची. वो साइड में आ जा झाड़ के, वो साइड में. हाँ बस बढ़िया. अजून खांदावं लागतंय पण त्याचा हा त्याच्यासाठी हातभार मी लावला. हाँ आता प्लांटेशन चालू करावं. प्लांटेशन चालू करती हा म्हणा. आता व्हिडिओ कम्प्लीट कर. किकु पूरा निकल, पूरा निकल. इधर देख मात्र चल वाच आवडू दे. देखो बढ़िया. वो साइड में आ जा झाड़ के, वो साइड में. हाँ बस बढ़िया. अजून खांदावं लागतंय पण त्याचा हा त्याच्यासाठी हातभार मी लावला. हाँ आता प्लांटेशन चालू करावं. प्लांटेशन चालू करती वो साइड में आ जा झाड़ के, वो साइड में. हाँ बस बढ़िया. वो साइड में आ जा झाड़ के, वो साइड में. हाँ वो साइड में आ जा झाड़ के, वो साइड में. हाँ मंगलकर हे सोन चाफा, सोन्यासारखा चाफा ज्याच्या तार निघालेली आहेत. राहुल मंगळकरांचे वार निघाली त्यात तार थोडं दुसऱ्या ठिकाणी लावण्याचं सजेशन.
मंगळकर हे सोन चाफा सोन्यासारखा चाफा ज्याच्या सुगंधाने सुगंधाच्या वाफा म्हणजे देवांच्या लाफा वो हाँ वो पत्थर भी थोड़ा डाल दे म्हणजे कसं माहिती का जास्त ते हे ना होणार हाँ आजूबाजूला यस म्हणजे ते कुंडीत झाली ना ती एक प्रकारची फुल मंगळकर हे सोन चाफा सोन्यासारखा चाफा ज्याच्या सुगंधाने सुगंधाच्या वाफा फुल मंगळकर हे सोन चाफा सोन्यासारखा चाफा ज्याच्या सुगंधाने सुगंधाच्या वाफा म्हणजे देवांच्या लाफा रेकॉर्डिंग लाइव रेकॉर्डिंग राहुल मंगळकर उकेला कोरता आणि ओके बीट झालेला आहे दुर्गेश करंडे बॉलिंगच्या प्रयत्नात अंदाज घेतायत मंगळकर खाली पडलेले होते आणि त्यांचा स्पिनचा आणि अंडरआर्म आणि आणि त्यांनी इतका स्पिन चांगला केलेला आहे की तो डायरेक्ट वाईड गेलाय राहुल मंगळकर पुन्हा बॅटिंगच्या प्रयत्नात उके त्यांच्याकडून पाठवून बघतायत आणि हा सुंदर सा शॉट जो करंडीने त्याच्या पायाने अडवला आणि फोर न आणि कुठे गेला त्याला कळलं नाहीये पियुष पटेल यांनी टॉस इज बिटवीन देवसरकर सर अँड जवंदा सर Sir has won the toss now what you are going to do now we are going to bat first okay so Samanya sir is right. going to bat so now the team is been selected by both the sir yes sir you can start yeah we can start with the Devsarkar sir because he has already said that he is going to bat first yeah you select sir, the first person for your team lush green outfielder first person Mr. Pawar yes Mr. Ajit Pawar Ajit Pawar has been selected by Devsarkar sir he is in the Titans team More Prashant More has been selected in the champions team sir and now college che game lakshya de three now over there yes Piyush Patel has been selected in the Titans Mangalkar Rahul Mangalkar राहुल तू कुठल्या टीम मध्ये राहुल कुठल्या टीम मध्ये चॅम्पियन्स पंकज गडपाले पंकज गडपाले इन टायटन कुंटे अमित कुंटे इन चॅम्पियन्स गणेश तंत्रे इन टायटन्स अजय इतर The next person yes champions Nagesh has been selected in the champions team now Karande Durgesh Karande in Titan 1 minute break myself in 1 minute breaking news the fielding wallan ne agodar ja ball have lost the ball okay Amit Patil is giving some instruction regarding the ball we okay he's proceeding okay and now the next person mangalkar la ghetla nahi na ghetla ka ma ata to wala na kon gela amit la ghetla okay amit ha amit takopatti jayega prakash ki kachcha lim na dhoni kadun khela na patkar hai wala prakash mandale has been selected in champions team rajesh nagotkar in the titans
ओके नेक्स्ट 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 पर्सन नेक्स्ट पर्सन हे आता कोण राहिलं पेटकर हिंगोळे झाला ओके झाला का ओके नाही ओके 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 आमच्याकडे ओके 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 हॅज बीन सिलेक्टेड इन टायटन्स टीम हिंगोळे आणि रिंगोळे हॅज बीन सिलेक्टेड इन द चॅम्पियन्स टीम हे शुभांगी तू खेळणार अंपायर ओके ओके शी विल बी अन अंपायर विथ अमित पाटील फॉर टीम मध्ये छोटीला टीम मध्ये थर्ड अंपायर ओके थर्ड अंपायर So the teams have been selected now as per the selection. Champions team are going to bat first. There will be seven overs. Seven overs. Rahul, idhar hai Rahul. Seven overs. नाही लिया ना सरांनी लिया सरांनी लिया हम लोग चैंपियंस है चैंपियंस जवन जस सर के टीम है हम लोग चैंपियंस अरे मैं क्या बोल रहा हूँ Let's start. Well bowled. Like this journey has started, and I thanks to everybody that they have come here. They have taken time out of their busy schedule to come over here and make it as a grand success. Thanks to everybody. He's been like this right from the initial stage. But almost 20 years was gone. I mean, we almost were disconnected. There were only 4-5 people who were connected with each other. The Kishore, ek varsha purvi amala bhetla hota, eka meet madhe, and then he started this initiative. WhatsApp var ek ekana mi ghetla. Then they got connected. And then this idea came. Then what we said, aplyala jar karayche tar let us do in a grand way. Let us do in a such a way that people will remember. And then we drafted this program and Kishore took the initiative to do this. I would like to thank Ganesh. Excellent initiative to come from the Ministry of this. Nagesh, tell something Thanks, about sir. The program. Program, why it was a 3-day program and why you had said that certain activities are conducted. What was the idea behind your yoga See, activity? हे जे आपण आता केलं होतं प्रोग्राम आय सेड की आपण सगळे भेटणार आणि फक्त दारू पिऊन जाणार तर लेट दिस नॉट बी जस्ट अ सिंगल ऍक्टिव्हिटी हे तर पार्टी तर आपली होतच राहते तर विथ दिस मीट लेट अस पास ऑन द मेसेज ऑफ माइंड बॉडी अँड सोल सी हेल्थ इज इम्पॉर्टंट नाव ऍट 40 हेल्थ इज अ प्रायोरिटी एव्हरीबडी इज सक्सेसफुल अँड नाव यू हॅव टू गो अ लॉंग वे Actually, 40 is the age we can say now we are just starting. We have to be with that initiative. We have the experience. Go ahead. It's important that your mind should be strong. Sarali Mal Kal Sahitra, the state of mind. So it is important for you to go ahead. State of mind is very, very important. How you keep your state of mind cool, under your control. And that defines your personality. That defines your success. So we thought, let us give a health message also with this. Let us start with yoga, which is your mind, body and soul. And let us do a social service activity. Apan jeva bhetoy, then let us also give a message to the society. So we all have to see ki fakta apan aplyasathi kiva family-sathi apan rahat nahiye. We have to also contribute something to our society. So it's important that we are doing a social activity, a tree plantation activity, but then a social service activity we are doing. So this is the message what we wanted to give. And I think Kishore, Piyush, they did tremendous job. They did bharpur efforts getle hai sagla organize karnyasathi. And sir, I mean, I would like to thank you. When we called you, jani tumhala isheva bolavla. I mean, both of you immediately said yes. And this has led to the success of this meeting. Yes.
So basically the message was giving by mind, body and soul. So mind is with yoga, body and soul, soul is with doing some social service activities for them. Three cheers for Petronauts! Hip hip! Hooray! First to the organizer, yes, yes. First. आपण सगळेजण आला
आयुष्यामध्ये ज्या काही प्लॅनिंग तुम्ही त्या 4 वर्षामध्ये केल्या असतील त्या प्लॅनिंगचं एक्झिक्युशन मागच्या 20-21 वर्षापासून आपण पाहतो. आपले मित्र, आपले सहकारी, आपले प्राध्यापक वेगळ्या विश्वामध्ये घेऊन जाणारा हा कार्यक्रम मला वाटतो. 25 वर्ष म्हणजे हा तसा छोटा कालावधी नाही आहे. विशेषतः प्रत्येकाला मी इथे बसणाऱ्या सगळ्यांना मी नावाने ओळखतो. याच्यामध्ये एक विशेषता अशी आहे की विद्यार्थी आणि शिक्षक एकदम वेगळ्या मैत्रीच्या नात्यामधनं आपण गवून गेलेलो होतो. आणि 4 वर्ष तुमचे कसे गेले तुम्हाला पण कळालं. एक वेगळा वातावरण, एक वेगळा उत्साह, एका वेगळ्या निसर्गरम्य परिसरामध्ये आपण आलो. कधी आंबेडकरांच्या प्रेरणेतनं तर कधी शिवाजी महाराजांच्या प्रेरणेमधनं तर कधी विनोबा भावेंच्या आणि चिंतामणराव देशमुखांच्या आठवणीतून आपण एका वेगळ्या प्रेरणेमधनं आपण तिथे 4 वर्ष शिक्षण घेतलं. आणि माझ्यासारखे शिक्षक मागच्या 25 वर्षापासून तिथेच आहे. हा ऋणानुबंध हा नेहमी टिकला पाहिजे, पुढे चालला पाहिजे. आणि आपल्या कर्तृत्वाचा वसा हा सातत्याने आपल्या पुढच्या मित्रांना आणि आपल्या आप्तेष्टांना सदैव देण्यासाठी मला वाटते अशा पद्धतीचा हा जो ऋणानुबंधांचा धागा आहे हा सतत आठवणीत ठेवला पाहिजे. आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम आपल्यापैकीच आपल्या मित्रांनी केलं त्यांना पण प्रथम पहिल्यांदा काळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करू. नागेश जाधव, पियुष आणि त्यांचे सहकारी मित्र यांनी सगळ्यांनी हा अतिशय उत्कृष्ट असा संवाद सगळ्यांमध्ये बऱ्याच दिवसानंतर प्रत्यक्ष संवाद घडून आणला त्याबद्दल त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. आणि पेट्रोनेट विद्यापीठाची स्थापना पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंगच्या कोर्सेस झाली होती. ती पेट्रोनेट अजून तिथे नेट नॉट म्हणतात तुम्हाला पेट्रोनॉट अशी जी गाठ आहे ती म्हणजे आपण काय म्हणतात की ती बळकट झाली पाहिजे. आणि सगळ्यांना सामावून घेऊन जाणाऱ्या अशा संकल्पनेमधनं असा हा जो कार्यक्रम आहे आजचा कार्यक्रम सगळ्यांना निश्चितच एक प्रेरणा देईल आणि सगळ्यांचा मनापासून अंतःकरणात सगळ्यांना जवळ आणण्यामध्ये 25 वर्षानंतर तुम्ही आम्हाला सगळ्यांना जवळ आणलं, प्रत्येकाला भेटलो हा आनंद काही हा वेगळाच आहे. मेलवरनं किंवा फेसबुकवरनं किंवा फोनवरनं आपण सातत्याने संवादात असतोच, परंतु आज आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा केली, वेगवेगळ्या पैलूंवरती आपण आपल्या एकमेकाला जाणून घेतलं आणि एक वेगळ्या अशा वातावरणामध्ये आपण सगळेजण आलो होतो. आणि प्रत्येकजण प्रत्येकाशी कुजबूज करताना, गमती करताना हे 25 वर्षानंतर मला हे दिसलं असं मला वाटतं की अशा सातत्याने अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडल्या पाहिजे आणि आपण नेहमी नेहमी असं भेटलो पाहिजे. आणि ही जी ऊर्जा जी आहे जी पेट्रोनेट आपल्याला सदैव देत जाईल. आणि मला असं वाटतं की याच्यानंतरच्या ज्या काही तुमच्या आपल्या ज्या संकल्पना आहेत आपण की आमच्या मागच्याच 2 महिन्यापूर्वी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेने अमेरिकेमध्ये एक अशी स्टुडंट ॲल्युमिना मीट घेतली होती. तर आपल्याला सुद्धा अशा काही पद्धतीने छोट्या छोट्या मीट्स तिथे पण घेता येतील. तर आणि आपल्या मित्रांचं सहकार्य असलं पाहिजे, फक्त पेट्रोकेमिकल नाही पण बाकीच्या सगळ्या ब्रँचेसचे विद्यार्थी जे टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी आंबेडकर टेक्नॉलॉजीपर्यंत शिकून बाहेर देशात गेलेली आहेत ती आपल्याला अमेरिकेमध्ये साधारणतः 100-150 सहज भेटू शकतील. तर अशा पद्धतीच्या ही जी संकल्पना आहे मी आता जस्ट 2 मिनिटापूर्वी बोललो तंत्रींना की आपण असं पण काहीतरी करायला पाहिजे की तिथे सुद्धा आपण भेटू शकतो. त्यांना त्यांना फार जवळ आल्यासारखं वाटेल आणि आपल्यासारख्यांना तिथं जसं आपण त्यांना बोलवलं तसं ते आपल्याला बोलवतील अशी वेगळी एक आशा ठेवूया. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण वारंवार आपल्या मनामध्ये आणून आपण त्याचं एक्झिक्युशन नक्की करूया. मला वाटते की आजचा हा दिवस सगळ्यांना नक्कीच आठवणीत राहील, नेहमीसाठी आठवणीत राहील. आणि वेगळ्या मोडमध्ये तुम्ही आता म्हणजे आपण क्लासरूममध्ये आहोत, आपण शिकत आहोत, आपण त्यावेळेस काय केलं, वडापाव कुठं खाल्ला, चहा कुठं पिला, त्याची मजा कशी गेली काय, हे हा एक वेगळा आनंद आपल्याला एका
वेगळी स्फूर्ती देऊन जातोय आणि आपण आज सगळेजण विसरलो आहेत काय कुठले बिझनेस कमिटमेंट नाही आहेत की कोणाच्या काही अशा ऑफिशियल कमिटमेंट नाही आहेत आणि सगळं विसरून आपण एका वेगळ्या अशा वातावरणामध्ये 25 वर्षापूर्वी त्या वातावरणामध्ये जाऊन आपण त्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या पेट्रोनेटच्या माध्यमातून केलेलं आहे. ही नॉट अजून अशी बळकट होत जावं आणि आपले विचार आपलं आपली मैत्री अशी सुदृढ होत जावं अशी मी इथे आशा बाळगतो आणि सगळ्यांना जे आपलं पुढचं आयुष्य आहे ते अतिशय आनंदाचं भरभराटीचं आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळो अशी मी ईश्वरासमोर प्रार्थना करतो आणि आम्हाला सगळ्यांना तुम्ही बोलवलं आणि कृतज्ञता व्यक्त केली त्यावरून मनापासून मी सगळ्यांचा ऋणी आहे आणि सगळ्यांना मनापासून मी सगळ्यांचं मी परत पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. तर पेट्रोनॉटची ही जी गाठ आहे ती उत्तम झाली पाहिजे. तर दिवसात सरांनी सतत आपल्याला लाईक फ्रॉम फर्स्ट इयर 19 फर्स्ट डे काय आपल्याला ऍडमिशन त्याचप्रमाणे आणखी एक सरांची आपल्याला कॉलिंग फारशा कारण सतत कधीही शिकवताना त्यांचा जो आपल्याला शिकवताना त्यांनी म्हणजे जी तयारी दिसायची ओतून काय म्हणतात जीव ओतून काम जीव ओतून काम करणं हे आपल्याला जे दिसायचं ते हे जाणवत असतं. तर प्रशांत मोरे यांना मी बोलत आहे आपल्या तर जमीनदार सरांना सेकंड डिस्ट्रिब्युशन प्रोफेसर अवॉर्ड द्यायचा. गुड इव्हनिंग एव्हरीबडी. लेट मी एक्सटेंड माय हार्टफेल्ट थँक्स फॉर रिमेंबरिंग अस ऑन दिस डे. 25 years इज नॉट अ स्मॉल डे अँड ऑफ कोर्स मेनी थिंग हॅव चेंज फॉर अ पिरियड ऑफ ओवर दॅट पिरियड. When yesterday I started from my place, there were mixed feelings. That is, like how few of them I had met in between. But many I was meeting after a long gap. That is, how they are, what they are doing. Yes, of course, they are doing well, but I was sure about that. But the thing is, like it is something like the people with whom you were there for some time. I am not saying that nowadays, of course, I am much more a quiet or calm person. I can't say the same in my early years. And I don't say that it's like I was very, what you can say, popular or something like. I was not at all. I was a bit angry kind of
person at that time. But of course, times changes every one. You become receptive to many things. You see the life in a different way. And that might have happened with me also. It's, there is no exception to that. And the same thing might have happened to you also. There might have been struggle also in your life also. We are not saying that. But finally, the end is important. And all that ends good. Because we remember this life, and we should remember good things. And yes, after seeing everyone yesterday, one after another, I can't express, really express how I felt. I only know. That is, you may think it's like, because you only know that is what you are feeling. And there was a really very satisfying feeling inside. It's not from whatever the things, of course they will happen, they will be taking place, things will continue. But the people with whom, the bunch with whom we were there for some time. And now when I see them, doing different things in a different way, very happy moment, really. And it's all of you. I was very happy to see Amit also. To be very frank, I will tell you. Because I have not met him for a long time. He got 2 degrees at the time. 2 degrees. 2 degrees. Oh yeah, I got चांगली गोष्ट आहे तरी टू बी व्हेरी फ्रँक मी अत्यंत प्रेमाचा पुरस्कार आहे सरांचं सुद्धा मी पुरस्कर्ता आहे आणि मी फक्त एक मात्र लक्षात ठेवतो की माझा जे काही निवड झालेली आहे ती टीचर म्हणून झालेली आहे गड जिल्ह्यात जे काही बाटू विद्यापीठ आहे आणि शिक्षकाकडून लोक वेगळ्या अपेक्षेनं पाहतात आणि ते एक एज असतं त्या एजमध्ये अनेक आकर्षणांना आपण बळी पडायचा फार संभव असतो तर हे एकदम स्वाभाविक आहे देयर इज नथिंग रॉंग इन सगळ्या पण कसं असते की बाकी सगळ्या लोकांना समाज माफ करतो पण शिक्षकांना माफ नाही तर मी ते खडा लावला त्यावेळेस हां मला आय एम ऑल्सो जरी माझी बायको म्हणत असली की ते प्रेम वगैरे प्रेम काही नाही आहे पण माझ्या साईडनं तर नक्कीच माझा म्हणजे लव मॅरेज ते क्रिकेट चांगलं वाईट होण्याचं कारण ते काय घरात चेंडूच्या घरापर्यंत मारायचे असं काही असेल कारण की आमच्या दोघांच्या घरामध्ये एक फक्त क्रिकेटचं मैदान आहे आणि मला यावेळेस एक छान आता खरंच सांगतो गमतीदार किस्सा सांगतो तर आमचं लग्न झालं आणि नंतर मग सगळेजण ते मांडवातून त्या मुलीकडे जातात घरी मुलीकडे जातात आणि मुलीच्या तिथे काही पूजा वगैरे असते थोडीशी आणि त्याच्यानंतर मग नवरीला पाठवतात तर नवरीला पाठवून मग आता नवरीला पाठवून त्या जो ड्रायव्हर होते ते काही नाते थोडेफार त्यांचे दूरचे आलेले त्यांना असं वाटलं की गावा अमरावतीला ठीक आहे पण त्यांना असं माहीत नव्हतं ना की कुठे जायचं आहे आपल्याला म्हणून तर ते मग सगळं सामान वगैरे ठेवलं ते कारमध्ये वगैरे ठेवलं तिथे आणि तो ड्रायव्हर आता चला बाबा चला कुठे जायचं आहे कुठे जायचं तर फक्त असा यू टर्न घ्यायचा होता मैदान अशी गाडी आणि ते जे लोक शॉक झाले त्याच्यानंतर म्हणजे आमचं इथून फक्त 5 मिनिटाचंही अंतर नव्हतं ते मी इकडच्या घरातून तिला फक्त इकडे जायचे तर त्यांचे जे एक्सप्रेशन्स पाहिले मी त्यावेळेस म्हणजे जे नंतर माझ्या घरापर्यंत आल्यावर की त्या आणि ते पण 1900 अजून बऱ्याच 15 वर्ष आली 15-16 वर्ष आली आणि नाही म्हटलं तर थोडं कॉन्झर्वेटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये असतं पण त्यामुळे मी आज सुद्धा सांगतो मला खरं सांगतो की वेन आय सी म्हणजे बाटूमध्ये सुद्धा मी मुलं पाहतो इज देर आर रिलेशनशिप सो मी असं कधी कोणा राहतो नाही त्या म्हणजे फक्त त्यांना एवढंच म्हणतो की बाबा रे तुम्ही एका मर्यादेत जस्ट यू बी इन लिमिट अँड डोंट क्रॉस द लिमिट दॅट्स म्हणजे असं इट्स व्हेरी छान आहे चांगलं एक वेगळी गोष्ट आहे आणि
सगळेच लोक काय म्हणतो आपल्या वेगवेगळ्या प्रकारे सगळे मला सगळ्याच प्रत्येकाचं खरं सांगतो प्रत्येकाला फोन अत्यंत आनंद आहे. रघुवीर आला असता आपला राघवेंद्र आला असता तर त्यालाही मी खूप दिवस झाले पाहिले नॉट सिंगिंग फॉर लॉंग टाईम. तो आला असता आणखी दुधा साखर झाली ठीक आहे नाही गुड. एवढे आपले लोक आले ते बॅग कमी गोष्ट आहे आपल्यासाठी. असंच हे तर म्हणजे आज आणखी एक उत्साह आला थोडा की इतके आपले लोक पाहून एकत्र मागे मध्यंतरी थोडी कधी कधी मरगळ आहे प्रत्येक त्याच्यात की जर सो मेनी थिंग्ज आर देअर म्हणजे पेट्रो डिपार्टमेंट समटाईम्स स्टुडंट फेस सम प्रॉब्लेम्स काही त्यांच्या चॅलेंजेस असतात काही कधी सोल्युशन निघते कधी निघत नाही मग त्या आपण त्याच्या संबंधित असतो आणि नॅचरली मग आपल्यावर पण थोडंसं त्याचं हे की आपण पण त्याला हे आहे. पण असं जेव्हा आपण पाहतो एखाद्या वेळेस आपला ग्रुप पाहतो त्यावेळेस वाटतं की यस काहीच हे नाही आहे प्रॉब्लेम आणि आपण आणखी जर का आमचे हे ग्रुप इतके चांगले होऊ शकतात तर ते काय होऊ शकतं लेटस बस ते या प्रकारामुळे एक स्फूर्ती भेटली खरं सांगायचं म्हणजे या याच्या तुम्ही इतके सगळे लोक पाहून आणि आणखी आणखी काम करायचं बस असंच. तर हे मला तुम्हाला सगळ्या लोकांकडून भेटून खरोखर मनापासून आनंद सगळ्यांना माझ्या तुमच्या वैयक्तिक आयुष्यासाठी शुभेच्छा. आणि किती म्हणत असलो आपण की भेटू यस निश्चित भेटू सगळेजण भेटण्याचा प्रयत्न करतो चांगली गोष्ट आहे भेटायलाच पाहिजे ठीक आहे जेव्हा भेटू तेव्हा आणखी आनंद असतो साजरा करू आहे की ना. तर आज ही संधी आहे तर आज आय एम व्हेरी थँक्यू टू एव्हरीबडी स्पेशल आहे ना कोणतरी पण मला बोलता येत नाही बरं तर म्हणजे वाटेवर ते डोक्यात राहते ते विसरून जातं समटाईम्स आणि रँडम थॉट्स असतात. तर हां आणखी एक गोष्ट या निमित्ताने मला सांगा वाटतं की ही जी बॅच आहे या बॅचमधल्या जर का कोणाला मी कधी चुकूनसुद्धा त्या चार वर्षात दुखावलं असेल चुकून तरी पण तुम्ही मला मोठ्या मनानं आजच्या दिवशी माफ कराल असं मला वाटते. आणि मी तर विसरलं नाही सगळं खरं सांगतो माझ्या मनात तर एकदम चांगल्याच हे आहे आणि ते मनात आहे असते त्याच्यामध्ये बाद नाही पण तरी पण सांगतो की एखाद्या चुकून खुश त्या काळात त्यावेळेस आपण अजाणते कोणी होते असं काही असते की कोणी इंटेन्शनली करते असं पण तरी पण आपण त्या एजुकेशन पाहिजे सरांनी विषय काढला की दुखवण्याचा प्रत्येक लेक्चररचा हाच इंटेन्शन असतं की तुम्ही फेस खाऊन शिकलं पाहिजे. तर देवसरकर सर कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशन होते बट वी नेवर सी सॉ दॅट की त्यांनी कधी त्यांच्या तत्वांशी कॉम्प्रोमाइज केलं म्हणून दोन दिवसापासून आपण इथे असलेलं कुठली लोक आराम करतायत तसं नाही तो पण आपला भाग आहे. पण त्यांचं हे आहे की प्रत्येक आपल्या आयुष्यात जेव्हा पण आपण काम करतो सगळ्या ठिकाणी काही ना काही फेलियर्स असते त्या फेलियरमधून उठून पुन्हा आपल्याला लढायचं असतं आणि ती जर फेस त्यावेळी नाही लागली असती तर आपल्याला ती सवय पडली असते की नाही बाबा फेलियर्स वी कांट बेअर दॅट फेलियर्स अँड वी कांट गो आहे. तर वी थँक फॉर what the role they had taken at that time कारण प्रत्येकाला वाटतं की आपण काय म्हणतात ना पास व्हावं पण त्या पास होण्यासाठी काही एफर्ट्स आपल्याला घ्यावे लागतात कुठच्याही आयुष्यात काही ऍक्टिव्हिटी आपल्याला जर करायची असली तर आपण एक एफर्ट्स दिले की त्याच्यावर आपल्याला पण. तर आत्ताच सरांनी कोणाबद्दल विषय काढला तर आपल्यातलीच आपली फ्रेंड शुभांगी सापळे यांना काही सांगायचं आहे आपल्या टीमबद्दल आणि
आणि शुभांगी साधलेला मी जेव्हा पाटीला ऍडमिशन घेतलं होतं मी फर्स्ट डे कॉलेजमध्ये आले आणि एवढी सगळी मुलं पाहिली आणि घाबरले होते. मला सांगते मी एकटीच होते. त्याच्या मी घरी गेले माझ्या मोठ्या भावाला सांगितलं मला काही तिथे जायचं नाही आहे म्हटलं मी ऍडमिशन घेत नाही म्हणजे मी कॅन्सल करते आणि मला खूप समजावलं पण म्हटलं मला काही जमत नाही आहे सोडलं आणि एवढी सगळी मुलं आणि मी एकटी मुलगी मी एकदम घाबरून गेले होते. मग नंतर भावाला घेऊन मी आले कॉलेजमध्ये. सर तुम्हाला आठवतं की नाही माहीत नाही मला सरांसमोर अगदी एक दोन तास बसलो होतो. सरांनी मला खूप समजावला तो सगळी चांगली मुलं आहे तू कर म्हटलं नाही मला जमणार नाही म्हणून आणि नंतर मग त्याच दिवशी भारतीचं ऍडमिशन झालं. हां सरांनी सांगितलं अगं भारती नेता म्हणून एक मुलगी आले तिचं ऍडमिशन झालंय म्हणून तर म्हटलं आम्हाला माहिती म्हटलं माझीच क्लासमेट आहे. मग म्हटलं ठीक आहे मग मी करते. मी तेव्हा जॉईन केलं होतं म्हणजे त्या दिवसापासून परत जायला लागेल पण त्या दिवसापासून नंतर ह्या मुलांनी कधी असं जाणू नाही दिलं की मुलगी आहे आम्ही मुलं सगळ्यांनी इतकी चांगली मदत केली की चार वर्षे कसे गेले मला काही कळलं. इथे मला विषय सांगावं असं वाटतं की अजित पवार मला माझं मॅथ्स एवढं काही चांगलं नाही आहे. मला जे प्रॉब्लेमॅटिक जे विषय असतात त्याच्यामध्ये मला खूप गडबड व्हायची. ज्या दिवशी पेपर असायचा त्या दिवशी सकाळी हा माझ्या रूमवर यायचा त्याला आठवते की नाही मला माहीत नाही आणि मला तो सगळे सम सांगायचे हे कर ते कर असं कर आणि बरोबर ते सम व्हायचे तेवढे सम मी करायचे आणि पास व्हायचे माहीत नाही त्याला आठवते की नाही. सगळ्यात इतकी मदत तिने सबमिशनला वगैरे अगदी सगळे म्हणजे अगदी असं घर असल्यासारखं झालं. आम्ही तिथे राहायचो म्हणजे त्याच्या दोन अस्तर बॅच होते एक फर्स्ट इयर आणि आम्ही तिथे कशी कधी असं जाणवतच नाही. त्याच्यानंतर मग कॉलेज संपलं वगैरे मग कधीच कोणाचा कॉन्टॅक्ट नव्हता. मग आता मध्ये 15-20 दिवसापूर्वी म्हणजे हा आला होता श्याम कुपर तो भेटला तर त्याला म्हटलं अरे कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये वगैरे आहेस का तू तर म्हणे हो आहे ना. म्हणलं अरे ॲक्च्युली मी तर कोणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये नाही तर तो म्हणला अरे आपला तो ग्रुप आहे म्हणे व्हॉट्सअपचा तू नाही का त्याच्यात. म्हटलं नाही आहे तर तो म्हणे ठीक आहे मी तुझा नंबर पाठवतो. मी त्याला म्हटलं हे मला पण ॲड करणं आहे तुमचं मुला मुलांचे म्हटलं मला नाही ॲड करणं तोंडीचा मी नंबर पाठवतो. तिथंच बसल्या त्यांनी नंबर पाठवला आणि टिकूनी संध्याकाळी अगदी 4-5 तासामध्ये टिकूचा मेसेज आला की युअर ॲडेड. मला असं वाटत होतं की आता मुलं सगळी विसरले असते कोण आपल्याला ऍड करणार वगैरे पण लगेच त्यांनी ऍड केलं. आता आम्ही जेव्हा येत होतो सकाळी तेव्हा मला मनाची भीती वाटते बापरे सगळी मुलं असतील एवढ्या वर्षाने आपण भेटतोय कोणी बोलेल नाही बोलेल तसं हा मला सांगवतात. आता बघा आपण 5 मिनिटात पोहोचणार 6 मिनिटात पोहोचणार मनाची भीती वाटत होती. मी याला म्हटलं पण मला जेव्हा फर्स्ट दिवशी जसं गेलं होतं ना तशीच भीती वाटते माहीत नाही वाटलं मुलं बोलतील नाही बोलतील माहीत नाही राहुल मंगळकर दोनच शब्द सांगू इच्छितो. हे दोन म्हणजे दोन शब्द नाही बघ 25 वर्षानंतर आपण जेव्हा एकमेकांना भेटतो तेव्हा जर माणूस आपल्या परिचयाचा नसेल तर आपली त्याच्या तशी जवळीकमध्ये किंवा एक गॅप असते अंडरस्टँडिंगमध्ये म्हणून किंवा एकमेकांचे विचार जाणण्यामध्ये किंवा स्वभाव ओळखण्यामध्ये पण 25 वर्षानंतर एकत्र येऊनही असं वाटत नाहीये. म्हणजे मी तरी की प्रत्येक जण आहे तसंच आहे असं वाटतो आणि वी आर ऍक्च्युली व्हेरी म्हणजे असं वाटत नाही की आपल्याला 25 वर्ष तरी एकमेकांना भेटतो. म्हणजे तंत्रीला मी मला वाटतं कॉलेज सोडल्यानंतर पहिल्यांदा भेटतो तसंच म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत तसंच आहे पण ते जे कनेक्शन जुळायला वेळच लागला नाही ऍक्च्युली म्हणजे इट हॅपन सो एफर्टलेसली and without any gap between the relations and that is actually amazing means what relations we share in our college days we don't even remember that they are so deep within our psyche and when something instantly happens and someone connects us then we actually just happened to be meeting with him like we just met yesterday. So I went back into my mind and I just
thought they want. This is the amazing thing that we all actually share between us. That there's no gap whatsoever. And I don't know. Yeah, after 25 years, even we meet, we'll have again connect the same way. And that is the only thing I want to share. Thank you. We are going to regularly meet. असं झालं की यावेळी जसं आपण भेटलो तसंच आणखीन अधिक संख्येने आपण पुन्हा पुढच्या रिव्युनियनला भेटूया. तर आता मी एक या ॲल्युमनी मीट 2015 एक आठवण सगळ्यांना असावी यासाठी काही वी हॅव समथिंग अरेंज. तर मी देवसरकर सरांना रिक्वेस्ट करतो की
सावकाश मंडाले शुभांगी सापळे पाटील नागेश बासरकर खूप वाद फायनल इयर असतो
त्याला एका विषयात एक मार्क भेटला होता आणि तो म्हणत होता माझा एक मार्क वाढत नाही. अरे मी म्हटलं तुला एक भेटलेला आहे एक ना काही फरक पडणार नाही. पॉलिमरचा काहीतरी पेपर होता आठवत मला पूर्ण आठवत तोच आठवत फक्त मला म्हणजे या संबंधित असे सुनेसर अजित पाटील म्हणून तुम्ही विचारले एका मार्गासाठी नाही ज्याला शून्य होत शून्य होतो तो म्हणे शून्य नाही सर इथं अर्धा पाहिजे होता मग येतो. अरे मी म्हणत असते एखाद्या त्यावेळेस काहीतरी सात वगैरेचं मार्कच होतं सात मार्क होतं आणि आठ मार्क असे काहीतरी पाहिजे असं होतो होतं असं म्हटलं एखाद्या त्याला सात मार्क भेटले असते त्याला मला म्हटलं असतं की आठ पाहिजे तुम्ही समजू शकता त्याला की त्याला सातचे आठ पाहिजे तर तू म्हटलं यार एकाच झिरो आहे आणि एक म्हणतोय झिरो आहे त्याचं म्हणतो तू मला एक पाहिजे अजित पाटीलला भेटलंच पाहिजे. आता त्याला काय वाटते त्या गोष्टीबद्दल तर हे म्हणजे परीक्षा नंतर त्यावेळेस आपण सांगतो कोणाला अजूनही अजूनही मी तसाच आहे तसाच आहे अजूनही तसाच आहे अजूनही अनेकांच्या मनात कदाचित असेल त्या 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 मोमेंटला राहू शकतो राहू शकतो कारण की ते एका दृष्टिकोनातून पाहतात आपण त्याच्याकडे दुसऱ्या ह्याच्यातून पाहतात पण जर का त्याला खरंच वाटत असेल तर काही दिवसांनी त्याला निश्चित असं वाटू शकतं की काही नाही तर सगळे लोक आपल्या अजून सध्या येऊन सगळे चांगलं करतायत एवढी म्हणते आणि चांगले करणारच आहेत असं काही नाही. सरांनी म्हटलं आपल्या जसं सरांनी बाकी जाता स्टुडंट खरं म्हणजे कमी आहे पण थोडं सांगायचं तर ही गोष्ट खरी आहे म्हणजे वाटत आता पण माझं तर असं असं हे वैयक्तिक मध्ये खरं सांगायचं की जे आपल्या हाती आहे जे आपल्या हाती आहे त्यांना प्रोसेस करणं आपलं काम आपल्या हाती जे पडलं आपल्याला जे आलं त्याला आपण कसं बेस्ट करू शकतो तो आला बारावी जो काय असेल तो त्याला चार वर्षानं वाटलं की माझ्यात काहीतरी बदल झाला आहे ते चार वर्ष दरम्यान तर तुमची सिस्टीम काम करून राहिली तुमची सिस्टीम काहीतरी काम करून राहिली आणि हे मला म्हणजे माझं असं एक मत आहे की पहिले आपण सगळे लोक सांगतो की 90 ते 2000 पर्यंत पाटूमध्ये सगळे स्टाफ म्हणजे भरपूर लोक चांगले होते नंबर ऑफ स्टाफ जो होता सगळे लोक आणि मग नंतर त्याचाही फरक पडतो 2000 जवळपास 2000 सालपर्यंत सगळे फॅकल्टी आपले जे होते एकदम म्हणजे काय विद्यार्थ्यांच्या भाग खूप कडक असतील वगैरे असं असेल पण ते त्यांच्या कामाशी घेऊ आणि त्याचा परिणाम नंतर विद्यार्थ्यांना दिसतो अरे दिसत असेल नसेल दिसत पण तो होता नंतर हळूहळू लोक चालले गेले नवीन लोक येत गेले नंतर आता शॉर्टेज आहे फॅकल्टी नाही राहा त्यातच आपल्याला कॉन्ट्रॅक्ट टीचर डिपेंड राहावं त्याची परिणाम असतो त्या अनेक गोष्टी आहेत त्याला असं काही नाही आहे पण प्रत्येक बाबतीत आपल्याला होपफुल राहावंच लागते असं चालत नाही की बिलकुल आता नाही आता काय करायचं जे आहे ते आहे स्वीकारा आणि त्याच्यातून तरी मार्ग काढा मार्ग काढायचा आहे असे आपले प्रयत्न चालू आहेत प्रयत्न काही थांबणार नाही प्रयत्न शेवटच्या दिवसापर्यंत चालू आहे त्याला किती किंमत आहे किती किंमत नाही हे काही सांगणं म्हणजे कठीण आणि ते प्रत्येकाची स्केल वेगळी आहे प्रत्येकाची स्केल वेगळी प्रत्येक जण आपली आपली स्केल लावतो कोणाच्या लेखी तुम्ही फार चांगले असाल कोणाच्या नसेल नसेल पण आपल्याला एक समजते की ठीक आहे आपण काही काहीतरी केलं का कंटिन्यू केलं असेल ठीक आहे कधी कधी वाटेल नसं केलं कोणी काय सांगतो मी पण ज्या वेळेस तसं पाहिलं तर गेट टुगेदर आहे मला माहीत असण्याचं काही कारण नाही समजा तुम्ही माहीत नसतो तर मला पण माहिती आलं असतं की गेट टुगेदर आहे म्हणून आपल्या विद्यार्थी आहे जेव्हा आपले विद्यार्थी बोलवतात काहीतरी आठवण आहे
थोडीशी आठवण आहे, कारण आठवण आहे तर आपण जायला पाहिजे. आणि आठवण आठवण नसली समजा, नसली समजा तरी काही वाईट वाटून घ्यायचं कारण, तरी वाईट वाटून घ्यायचं कारण नसली आठवण तरी काही होत नाही, काही बिघडत नाही. मैं मेरे सभी दोस्तों को बहुत बहुत थैंक्स देता हूँ क्योंकि आफ्टर 20 इयर्स we are meet all together. 25 years. हाँ, but मुझे ये बहुत खुशी है जिसने भी ये स्टार्ट किया होगा, जिसने भी स्टार्ट किया होगा उसकी मेहनत के पीछे, उसके इसके पीछे और उसके कफरत के पीछे और कल हमको भी बुलाने के पीछे उसने 12:30 बजे फोन करके कॉन्फ्रेंस बैठा के जो बुलाया जिस तरीके से कहाँ से आया वो बोलो But still, I am in the good position. In HSC Delhi. Still, last 13 years, I am in HSC Delhi. Good, very good. And I am satisfied with my job. I have the two kids. One son is the 4.5 years, another son is the 7 years. Very good. I have nothing about myself. Thank you very much. Shanti, शादी तो दोस्त एक ही बार किया है पर अनवांटेड ओनली ऑफिशियली एक बार किया है, अनऑफिशियली आई डोंट नो मे बी इन यूक्रेन, मे बी इन मलेशिया, डिसिजन घेतला की नाही दुसरे कुठली ऍडमिशन सोडून बाटू मध्ये ऍडमिशन घ्यायची, हा डिसिजन सगळ्यांनी सार्थ ठरवलेला आहे. ऑल ऑफ यू, एव्हरी वन ऑफ यू here and I think every one of you is very successful in his or her career, whoever it is actually, those who are present here or those who are not present here. And माझ्या मते सगळ्यांनी अतिशय चांगली कामगिरी केली आहे ज्या कोणत्या क्षेत्रात आहे. आता पेटकर म्हटलेलंच होता की ही इज व्हेरी हॅपी आणि इनफॅक्ट आता 4-5 महिन्यांपूर्वी आम्ही जेव्हा बाटूमध्ये भेट दिली होती त्यावेळेस गव्हर्नरांनी मला विचारलं की पेट्रो केली तो नजर आ जाए गई कधी ऑमलेट पाव तर कधी भुर्जी पाव, कधी ऑमलेट पाव तर कधी भुर्जी पाव, पैसे खिशात कमी असतील तर चटणी पाव. पावानेच सगळं काही शक्य झालं. राव प्रेशीच्या स्वस्त नाश्त्यासाठी हजर आहे मस्का पाव. रिकाम्या खिशाचा आणि पोटाचा साथीदार हा पाव, रिकाम्या खिशाचा आणि पोटाचा साथीदार हा पाव, अजीर्ण होताच करतो स्वास्थ्यावर घाव. आणि मग घ्या करावी लागते डॉक्टरकडे धावाधाव, आणि मग करावी लागते डॉक्टरकडे धावाधाव, किंवा करावा लागतो इनो शाशे पॅक घेण्याचा सराव. अशी एक कविता लिहिली होती पाव, पण ती इतकी म्हणजे आहे ती त्यावेळेच्या परिस्थितीवर. आणि खरंच पाव हा कधी घरी असताना खाल्लाच नव्हता. 90 साली जेव्हा घर सोडलं
जेव्हा होळीच्या पलीकडे माहिती नव्हतं पण तिथली परिस्थितीच अशी होती की कॅम्पसवर भूक लागल्यानंतर मुंबई आणि कोकण या भागातच लोकांना पाव माहिती आता सगळीकडे माहीत आहे आणि त्यावेळेस कडे हा तर ते खायला लागलो आणि त्यातनं ही कविता सुचली होती. नंतर कवितांचं जर बघितलं प्रमाण कमी झालं पण जेव्हा एंगेजमेंट झाली आणि लेट मी टेल यू एंगेजमेंट आणि लग्न याच्यात जर काही दिवसांचं अंतर असेल तर दॅट इज द मोस्ट रोमॅन्टिक पिरियड ऑफ युअर आणि माझ्या बाबतीतही तसंच झालं. 6 महिन्यांचं अंतर होतं आणि त्यामुळे ते एक जी हुडहुड लागते त्यात कविता सुचल्या आणि मग माझी बायको म्हणते त्यावेळेस ज्या सुचत होत्या आता का सुचत नाही तर त्यावेळेस जी कविता केली होती की सौंदर्य तुझे निरक्ता अर्चना बायकोवर केली होती सौंदर्य तुझे निरक्ता अर्चना पुलकित होई माझा श्वास सौंदर्य तुझे निरक्ता अर्चना पुलकित होई माझा श्वास ज्याना ज्याने तुला हे सौंदर्य दिले त्याचाच राहीन मी अखंड दास ज्याने हे सौंदर्य दिले त्याचाच राहीन मी अखंड दास. 2 दिवसाची भेट कारण एंगेजमेंटला फक्त 2 दिवस भेटलो होतो 2 दिवसाची ग भेट किती झाली ग दृढ 2 दिवसाची ग भेट किती झाली ग दृढ Thank you.
मैं उसकी मेहनत के पीछे, उसके इसके पीछे और उसके कफरत के पीछे और कल हमको भी बुलाने के पीछे उसने 12:30 बजे फोन करके कॉन्फ्रेंस बैठा के जो बुलाया जिस तरीके से कहाँ से आया वो बोलो हम तो उसको नाखून से आए और फैमिली के बारे में फैमिली जॉब जॉब गुड पोजिशन HSC Delhi. Still last 13 years I'm at the HSC Delhi. Good, very good. And I'm satisfied with my job. I have the two kids. One son is 4.5 years, another son is 7 years. Very good. And nothing about myself.